गाव आज मी गावापासून दूर आहे. जीवनामध्ये मला सगळ्यात काही जास्त प्रिय जर असेल तर ते माझं गाव. चित्रकार जसा एक चित्र काढायला बसतो आणि त्या चित्रामध्ये तो झाडं बनवतो, झाडं तयार करतो, त्या झाडांना हिरवा रंग देतो, एक रस्ता दाखवतो, एक नदी दाखवतो आणि ह्या नदीकाठी वसलेलं एक छोटंसं गाव दाखवतो. जेव्हा हळूहळूहळू हे चित्र पूर्ण होतं, हे चित्र त्याच्या मनातून आलेलं असतं, हे चित्र त्या चित्रकाराच्या मनात वसलेलं असतं, तसंच माझ्या मनात एक वसलं आहे गाव. ते गाव आहे माझं गाव. माझ्या गावातली झाडं, माझ्या गावातली घरं, माझ्या गावातला रस्ता, माझ्या गावातली शाळा, माझ्या गावाच्या अवतीभोवतीची शेतं, शिवाजी महाराजांचा पुतळा, सारा काही डोळ्यासमोर उभा टाकतं. गावाने जेवढी आपुलकी दिली तेवढी कुठल्याही शहराने दिली असेल असं कधी वाटत नाही. सारे शहर फिरलो, बऱ्याच शहराने नोकरी दिली, पैसा दिला, मान दिला, पण आपुलकी, समाधान फक्त गावामुळेच भेटलं. कारण गाव जन्मभूमी आहे, गावात माझं बालपण गेलं आहे. जेव्हा शिक्षण पूर्ण झालं आणि गाव सोडण्याची वेळ आली तेव्हा मनात एक हुरहुर दाटली होती. एखाद्या मुलीला आपलं माहेर सोडून जाताना दुःख होतं, त्याप्रमाणेच मलाही दुःख होत होतं. सर्वजण म्हणायचे गावात काय राहिले, गावात काही सुख नाही, गावात काही राम नाही, गावात पैसा नाही, गावात लाईट नाही राहत, पण तरीही मला माझं गाव आवडतं. आज मी पुण्याला गेलो आहे, मुंबईला गेलो आहे, मुंबई पाहिली आहे, मुंबईचा समुद्र पाहिला आहे, किल्ले पाहिले आहेत, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, सुंदर आहेत, पण तरीही ज्या गावामध्ये आपलं बालपण गेलं तो गाव विसरणं फार कठीण आहे. गावामध्ये जेव्हा रस्त्या रस्त्याने हुंदडत फिरायचो त्या आठवणी आजही डोळ्यासमोर उभ्या राहतात. गावात आम्ही रंगपंचमी खेळली होती, या गल्लीतून त्या गल्लीत आम्ही रंग उधळत फिरत होतो. याच गावात आम्ही गणपतीची स्थापना केली, गणपतीचं विसर्जन करण्यासाठी गल्ली बोळाने आम्ही मिरवणूक काढली आणि गावातल्या आडात गणपतीचं विसर्जन केलं. या गावातलं पिंपळाचं झाड, ते प्रचंड मोठं पिंपळाचं झाड, त्या झाडाखाली आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारत बसायचो. आमच्या गावाकडलं मंदिर, तिथं होणारा घंटानाद, तिथं होणारी रात्रीची पूजा भजन आजही कानामध्ये घुमतं. जेव्हा गाव दिसायला लागतं, जेव्हा गावाकडे जायला लागतो तेव्हा गाव उतारावर आहे. गावाची सारी घरं दिसायला लागतात आणि ह्या घरांच्या मधून डोकावणारी मोठी मोठी झाडं दिसायला लागतात. एक टुमदार गाव, एक सुंदर गाव. खरंच गावा इतकं सुंदर काही नसावं, आपल्या गावा इतकं सुंदर काहीच नसावं.